तर ब्रेक नंतर एक मोठी बातमी आहे. औरंगाबाद मधून महाराष्ट्राला हादरून सोडणाऱ्या औरंगाबाद जिल्ह्यातील तोंडोळी शेतवस्तीवरील दरोडा आणि सामूहिक बलात्कार प्रकरणातील 3 नराधमांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि यातील एका आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी कोपरगाव गाठले. आरोपीला पकडण्यासाठी पोलिसांनी ऊसतोड मजुरांचं वेषांतर करून त्याला ताब्यात घेतलेलं आहे. सध्याची मोठी बातमी आपण या ठिकाणी पाहतोय ती म्हणजे औरंगाबादमधून औरंगाबादच्या तोंडोळी शेतवस्तीवर दरोडा टाकल्यानंतर दरोडेखोरांनी 2 महिलांवर अत्याचार केला होता आणि या संदर्भातले अपडेट्स आपण घेणार आहोत. फोन लाईनवरून आपल्यासोबत जोडले गेलेले आहेत आपले औरंगाबादचे प्रतिनिधी माधव सावरगावे. माधव, तोंडोळी शेतवस्तीवरील दरोडा आणि सामूहिक बलात्कार प्रकरणात 3 नराधमांना पोलिसांनी अटक केलेली आहे आणि यावेळी आरोपींना पकडण्यासाठी या ठिकाणी पोलिसांना चक्क वेषांतर करावं लागल्याची बाब समोर आली आहे. काय सांगाल? अगदी. औरंगाबाद जिल्ह्यातील पैठण तालुक्यातल्या तोंडोळी गावामध्ये मंगळवारी मध्यरात्री 7 नराधमांनी तिथे दरोडा टाकला होता आणि 2 महिलांवर सामूहिक अत्याचार केला होता आणि त्यानंतर ते सगळे पसार झाले होते आणि त्या प्रकरणावरून पोलीस आणि जवळपास 7 पथकं तयार केली होती. त्या पथकांनी वेगवेगळ्या ठिकाणी तपासणी सुरू केली त्या गुन्हेगारांचा, त्या दरोडेखोरांचा आणि त्या सगळ्या टोळीचा शोध सुरू केला होता. लगेच दुसऱ्या दिवशी सायंकाळी एका आरोपीला शोधण्यात पोलिसांना यश आलं होतं. त्याला लगेच अटक केली आणि त्यानंतर त्याच्याकडून जी माहिती मिळते त्या माहितीच्या आधारावर सगळ्यांची धरपकड सुरू आहे. रात्री एका आरोपीला उशिरा पोलिसांनी अटक केली आणि ते अटक करताना त्यांना कोपरगावला जावं लागलं आणि कोपरगावला अक्षरशः पोलिसांना, म्हणजे क्राईम ब्रँचचे जे पोलीस अधिकारी आणि कर्मचारी होते त्यांना ऊसतोड मजूर व्हावं लागलं कारण त्या परिसरात तो दबा धरून लपून बसला होता आणि ही माहिती त्याच्या नातेवाईकाला किंवा कोणाला कळू नये यासाठी पोलिसांनी चक्क वेषांतर केलं आणि ते ऊसतोड कामगार बनून गेले आणि शेवटी त्याला अटक केली आणि तो जो मुख्य सूत्रधार असल्याची आता पोलिसांकडून पोलीस सूत्रांनी माहिती दिली आहे. त्याला अटक केल्यामुळं या सगळ्या गुन्ह्यातला जो इतर आरोपी आहेत ते लवकरात लवकर ताब्यात येतील अशी शक्यता आहे. मात्र अत्यंत विचित्र पद्धतीने, वाईट पद्धतीने तो सगळा प्रकार रात्री घडला होता आणि त्यानंतर आता पोलिसांनी ही सगळी पकडा. नक्कीच, मुख्य सूत्रधाराला पोलिसांनी अटक केलेली आहे आणि इतर चौघांचा सध्या शोध घेतला जातोय. धन्यवाद माधव, तुम्ही दिलेल्या या सविस्तर माहितीसाठी.